या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। शिवसेनेच्या ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि मुंबईचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांचं निधन झालंय। ते 63 वर्षांचे होते। मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांची प्राणज्योत मालवली। विश्वनाथ महाडेश्वर यांनी मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 या दरम्यान मुंबईचं महापौरपद भूषवलं होतं। ते कोकणातील कसाल गावचे सुपुत्र होते। बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय। 10 मेला म्हणजेच उद्या मोका चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे। त्यानंतर म्हणजेच 11 मेला बांगलादेश म्यानमार किनारपट्टीकडे हे चक्रीवादळ सरकेल असा अंदाज आहे। भारताच्या पूर्व किनारपट्टीला कोणताही धोका नसल्याचं भारतीय हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय। मात्र बंगालच्या उपसागर, अंदमान आणि निकोबार या बेटांवर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय। या वादळाचं गांभीर्य लक्षात घेत 8 मे ते 12 मे दरम्यान मच्छीमारांना समुद्रात जाण्यापासून मज्जाव करण्यात आलाय। परशुराम घाटात दरड कोसळली आहे। पहाटेपासून अनेक प्रवासी ताटकळत आहेत। गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्यात। पहाटे पडलेल्या जोरदार पावसामुळे दरड मातीखाली आली आहे। पर्यायी मार्गाने लोटे, चिरणी, कळंबस्ते, चिपळूण मार्गाने वाहतूक वळवण्यात आली आहे। सध्या बऱ्याच भागात पावसानं हजेरी लावल्यामुळे वातावरणात बदल झालाय। शेतकऱ्यांची मुलं अधिकारी व्हावीत, परंतु काहीही न झाल्यास किमान चांगला शेतकरी व्हावा यासाठी शाळांमध्ये कृषी विषय शिकवण्यात येणार आहे, असं कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय। पुण्यात ते बोलत होते। सत्तार म्हणाले, बदलत्या हवामानामुळे काही नवीन पीक पॅटर्न आणता येईल का याकडे सुद्धा लक्ष देण्यात येईल। सध्या चर्चेत असलेला द केरला स्टोरी हा चित्रपट उत्तर प्रदेशमध्ये टॅक्स फ्री करण्यात आलाय। याबाबतची घोषणा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ट्विट करत केली आहे। याबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री ब्रजेश पाठक म्हणाले की द केरला स्टोरी टॅक्स फ्री करणं हा अतिशय चांगला निर्णय आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।